नमस्कार, जयम विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बातमी आहे काँग्रेसमधून राहुल गांधी यांच्या एका यात्रेसंदर्भात. भारत जोडो यात्रा झाल्यानंतर आता काँग्रेसने पुढची यात्रा जाहीर केलेली आहे, भारत न्याय यात्रा असं यात्रेला नाव देण्यात आलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेऊन काँग्रेसने राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारत न्याय यात्रेचं आयोजन केलेलं आहे. या यात्रेला मणिपूर राज्यापासून सुरुवात होणार असून ती महाराष्ट्रात संपणार आहे. 14 जानेवारी ते 30 मार्च या कालावधीमध्ये ही यात्रा होईल आणि ही यात्रा संपल्यानंतर लगेचच लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे. त्यामुळे या भारत न्याय यात्रेचा लोकसभा निवडणुकांसाठी काँग्रेसला कसा आणि किती फायदा होणार आहे हे लोकसभेच्या निकालांवरूनच समजणार आहे. दरम्यान भारत न्याय यात्रेचा प्रवास हा पूर्व ते पश्चिम असा असेल आणि हा प्रवास नक्की कसा जाणार आहे पाहूयात. तर मणिपूर पासून हा प्रवास सुरू होईल. मणिपूरमध्ये इम्फाळ या ठिकाणी या प्रवासाला सुरुवात होईल. त्यानंतर नागालँडमध्ये ही यात्रा जाणार आहे. नागालँड नंतर आसाममध्ये ही यात्रा जाणार आहे. दरम्यान मणिपूरमध्ये आपण बघितलेलं आहे, गेल्या वर्षभरापासून तिथे हिंसाचार सुरू आहे आणि त्यामुळेच मणिपूर हे स्थान काँग्रेसने जाणीवपूर्वक निवडल्याचंही बोललं जात आहे. कारण की मणिपूर या ठिकाणी हिंसाचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदाही तिथे भेट दिलेली नाहीये, मात्र राहुल गांधी हे तिकडे जाऊन आलेले आहेत आणि त्यावरून मोठा वादंगही निर्माण झालाय. तर मणिपूर नंतर नागालँड, नागालँड नंतर आसाम, मग मेघालय, मेघालय नंतर पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल नंतर बिहार, नंतर झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, छत्तीसगड नंतर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हा योगी आदित्यनाथ यांचा बालेकिल्ला आहे आणि भाजपासाठी अत्यंत महत्वाचा आहे. तिथे काँग्रेसला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यानंतर पुढचा प्रभाग आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये आत्ताच विधानसभा निवडणुकांमध्ये मोठी हार काँग्रेसला पत्करावी लागलेली आहे आणि त्यानंतर मध्य प्रदेशनंतर ही यात्रा जाणार आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये सुद्धा काँग्रेसला मोठा पराभव पचवावा लागलेला, पत्करावा लागलेला आहे विधानसभा निवडणुकांमध्ये. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा एकदा बघायला मिळेल का आगामी काही दिवसांमध्ये निवडणुकांमध्ये भारत न्याय यात्रेमुळे, हे पाहणं महत्वाचं ठरेल. त्यानंतर पुढचं स्थान असेल गुजरात. गुजरातमध्ये आपल्याला माहितीच आहे भाजपाची एक हाती सत्ता आहे आणि गुजरात नंतर सर्वात शेवटी महाराष्ट्रामध्ये भारत न्याय यात्रा पोहोचणार आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी या यात्रेचा समारोप होणार आहे आणि अशी साधारण 3 महिने ही यात्रा चालणार आहे. तर काँग्रेसने भारत जोडो यात्रा पूर्ण केल्यानंतर लवकरच भारत जोडो यात्रा 2 निघणार अशी घोषणा करण्यात आली होती. त्यात आता काँग्रेसचा 3 राज्यात विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव झाला. त्यामुळे काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात पूर्व ते पश्चिम अशी यात्रा काढा यासाठी दबाव वाढला होता आणि गुरुवारी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कार्यसमितीच्या बैठकीत राहुल गांधी यांच्यासमोर पूर्व ते पश्चिम अशी यात्रा काढण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. आणि आता राहुल गांधी यांनी पहिल्या टप्प्यामध्ये कन्याकुमारी ते काश्मीर दरम्यानच्या 12 राज्यांमध्ये सुमारे 4500 किलोमीटरचा प्रवास केला होता. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी आर्थिक विषमता, सामाजिक ध्रुवीकरण आणि राजकीय हुकूमशाही हे 3 मुद्दे वारंवार उपस्थित केले होते. आणि आता त्यांची दुसरी यात्रा सुरू होते. त्यांच्या नव्या भारत न्याय यात्रेचा मुद्दा असेल आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि राजकीय न्याय. भारत न्याय यात्रा बहुतेक बस प्रवासात होईल आणि दररोज पदयात्रा देखील निघेल असं काँग्रेसकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान कशी असेल ही भारत न्याय यात्रा पाहूयात सविस्तर. यात्रा 14 राज्यातून प्रवास करणार आहे. यात्रा 85 जिल्ह्यांमधून प्रवास करेल. 6200 किलोमीटरचं अंतर भारत न्याय यात्रा कापणार आहे. हे अंतर बस मधून आणि चालून दोन्ही पद्धतीने पार करणार आहे. इम्फाळ मधून भारत न्याय यात्रेला सुरुवात होणार आहे. 14 जानेवारी ते 30 मार्च या कालावधीमध्ये ही यात्रा पार पडणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत.
आर्थिक सामाजिक आणि राजकीय न्याय मिळवून देण्यासाठी ही यात्रा काढण्यात येणार असल्याचं काँग्रेसने स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर याआधीची काँग्रेसची यात्रा होती भारत जोडो यात्रा. या यात्रेमध्ये 5 महिन्यांच्या कालावधीमध्ये राहुल गांधी यांनी एकूण 12 राज्यातील 75 जिल्ह्यातून प्रवास केला होता. भारत जोडो यात्रा कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातून गेली होती आणि या राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक झालेली आहे. कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यात काँग्रेसला या यात्रेचा मोठा फायदा झालेला आहे. मात्र राजस्थान, मध्य प्रदेश यांसारख्या हिंदी पट्ट्यामध्ये काँग्रेसला मात्र या यात्रेचा म्हणावा तितका फायदा झालेला नाही. दरम्यान आताची गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्यातून भारत जोडो यात्रा गेली नव्हती, मात्र आता या दोन्ही राज्यातून भारत न्याय यात्रा जाणार आहे. तर आपण पाहूयात भारत जोडो यात्रेचा कर्नाटकामध्ये नक्की काय प्रभाव पडला ते. कर्नाटकमध्ये या वर्षाच्या 10 मे रोजी विधानसभेची निवडणूक झाली होती. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी 30 सप्टेंबर 2022 रोजी कर्नाटक राज्यात ते गेले होते. तिथे त्यांनी 21 दिवसांमध्ये मैसूर, बाल्लारी, रायचूर या जिल्ह्यातून प्रवास केला. 2018 सालच्या निवडणुकीमध्ये याच प्रदेशातील 19 जागांपैकी 9 जागांवर भाजपाचा विजय झाला होता आणि काँग्रेसने अवघ्या 5 जागा जिंकल्या होत्या. मात्र भारत जोडो यात्रेनंतर हे संपूर्ण चित्र बदललं. 2023 साली झालेल्या निवडणुकीमध्ये याच प्रदेशात काँग्रेसला 20 पैकी 15 जागांवर विजय संपादित करता आला. म्हणजेच भारत जोडो यात्रेचा काँग्रेसला कर्नाटकमध्ये निश्चितच फायदा झाला. तर भारत जोडो यात्रा ही तेलंगणामधूनही गेली होती. दरम्यान तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काय प्रभाव पडला ते आपण पाहूयात. तेलंगणामध्ये 30 नोव्हेंबर 2023 रोजी विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसने BRS पक्षाला पराभूत केलं. भारत जोडो यात्रा 23 ऑक्टोबर रोजी या राज्यात पोहोचली होती. BRS हा तिथला स्थानिक पक्ष आहे आणि 12 दिवसांमध्ये ही यात्रा नारायणपेठ, मेहबूबनगर या जिल्ह्यातील 29 विधानसभा मतदारसंघातून गेली आणि BRS सारख्या स्थानिक पक्षाला काँग्रेसला हरवण्यात यश आलं. तेलंगणामध्ये भारत जोडो यात्रेचा निश्चितच मोठा फायदा झालेला बघायला मिळाला. तर ज्या पद्धतीने कर्नाटक आणि तेलंगणमध्ये या यात्रेचा फायदा झाला, मात्र भारत जोडो यात्रेचा मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये फायदा झालेला नाहीये. मध्य प्रदेश आणि राजस्थान सारख्या हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये भारत जोडो यात्रा ही तितकी प्रभावी ठरलेली नाहीये. दरम्यान मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये नक्की काय स्थिती आहे पाहूयात. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मात्र काँग्रेसला भारत जोडो यात्रेचा फायदा झाला नाही. गेल्या वर्षाच्या 23 नोव्हेंबर रोजी ही यात्रा मध्य प्रदेशमध्ये पोहोचली होती. 16 दिवसांमध्ये या यात्रेने उज्जैन आणि इंदोर या जिल्ह्यातून प्रवास केला होता. ही यात्रा 21 विधानसभा मतदारसंघातून गेली होती. 2018 साली या जागांपैकी 3 जागांवर काँग्रेस तर 18 जागांवर भाजपाने विजय मिळवला होता. 2023 सालच्या निवडणुकांमध्ये भाजपाचा 17 तर काँग्रेसचा 4 जागांवर विजय झाला. याच 21 जागांसंदर्भात विचार करायचा झाल्यास काँग्रेसला मिळणारी मते ही 11.3% कमी झाली. दरम्यान गुरुवारी नागपूरमध्ये काँग्रेसच्या 129व्या वर्धापन दिनानिमित्ताने राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. यावेळेस त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. पाहूयात. बीजेपी में गुलामी चलती है. जो ऊपर कहा जाता है
वो बिना सोचे समझे करना पड़ता है। बहुत सारे बीजेपी के एमपी पहले कांग्रेस पार्टी में हुआ करते थे, ये भी कांग्रेस पार्टी में था, छुप के मिला मुझसे, कहता है राहुल जी आपसे बात करनी है, बीजेपी में रहकर सहा नहीं जाता। मैं हूं बीजेपी में, मगर दिल मेरा कांग्रेस में है। हमारे जो पीसीसी प्रेसिडेंट हैं पटोले जी, ये हैं, इन्होंने प्रधानमंत्री से एक सवाल पूछ लिया था, एक सवाल पूछा था, सवाल था जीएसटी जो आपने लगाया उसमें किसानों का क्या हिस्सा होगा। मोदी जी को सवाल अच्छा नहीं लगा, पटोले जी आउट हो गए। तर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी काँग्रेसच्या महारॅलीवर टीका केलेली आहे, पाहूयात। ती सूक्ष्म रॅली झाली, त्याच्यामध्ये उपस्थिती अत्यंत कमी होती, आलेले लोकही राहुल गांधींच्या भाषणाआधी निघून जात होते, त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते। खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तैयार हम, आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही, पण हे जे है तैयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तैयार नाही आहे और हम तुमको सुनना नहीं चाहते, रॅली म्हणताच येत नाही, कारण ती महान नव्हतीच, ती सूक्ष्म रॅली झाली, त्याच्यामध्ये उपस्थिती अत्यंत कमी होती, आलेले लोकही राहुल गांधींच्या भाषणाआधी निघून जात होते, त्यांचं भाषण ऐकण्याच्या मानसिकतेत कोणी नव्हते। खरं म्हणजे त्यांनी याची थीम ठेवली होती, है तैयार हम, आता हे कशाकरता तयार आहेत हे काही आमच्या लक्षात आलेलं नाही, पण हे जे है तैयार हम हे म्हणतायत, लोक म्हणतात हम तैयार नाही आहे। तर आजपासून म्हणजेच गुरुवारपासून काँग्रेसने शुभारंभ केलेला आहे, रणशिंग फुंकलेला आहे लोकसभा निवडणुकांसाठीचं। लोकसभेच्या जास्त जागा असलेल्या अनेक राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे। या यात्रेचा मार्ग आखताना लोकसभेच्या 355 जागांचा परिसर भारत न्याय यात्रेद्वारे पूर्ण केला जाईल। लोकसभा निवडणुकीपूर्वी या यात्रेला म्हणूनच काँग्रेसच्या दृष्टिकोनातून फार महत्व असणार आहे। 14 जानेवारी ते 30 मार्च या कालावधीमध्ये ही यात्रा पार पडणार आहे। ही यात्रा संपल्यानंतर लगेच लोकसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे, त्यामुळे आता भारत न्याय यात्रेचा लोकसभा निवडणुकांसाठी काँग्रेसला कसा आणि किती फायदा होईल हे लोकसभेच्या निकालांवरूनच समजणार आहे। दरम्यान भारत न्याय यात्रेमध्ये कोणते मुद्दे हे कळीचे ठरू शकतात, भाजपासाठी कदाचित त्रासदायक आणि काँग्रेससाठी हे मुद्दे कळीचे ठरू शकतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे। पाहूयात असे मुद्दे नक्की कोणते आहेत। हिंसाचारग्रस्त मणिपूरमधून भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करण्याचा निर्णय घेऊन राहुल गांधी यांनी सत्ताधाऱ्यांना थेट इशारा दिलाय। मणिपूरमधील जातीय हिंसाचार अजूनही थांबलेला नसून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकदाही या राज्याचा दौरा केलेला नाही। मणिपूरच्या हिंसाचाराच्या मुद्द्याच्या हाताळणीवरून विरोधकांनी केंद्र सरकारला सातत्याने लक्ष्य केलेलं आहे। सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन जाण्याचा प्रस्तावही केंद्राने फेटाळला होता, त्यामुळे भारत न्याय यात्रेची मणिपूरमधून सुरुवात करून काँग्रेसने भाजप आणि केंद्र सरकारला थेट आव्हान दिलं। संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मोदी विरोधकांच्या खासदारांचं सामूहिक निलंबन केल्यानंतर विरोधकांना संसदेबाहेरच आता लढाई लढावी लागणार आहे। ही लढाई मणिपूरमधून सुरू होणार असेल तर मोदी विरोधकांच्या दृष्टीने ही राजकीय घडामोड अधिक महत्वाची ठरेल।
भाजपाच्या उत्तरेकडील राज्यांमधील प्राबल्याला पूर्व आणि दक्षिणेकडील राज्यातून उत्तर दिलं जाऊ शकतं. मणिपूरमधील जनतेला केंद्र न्याय देत नसेल तर काँग्रेस न्याय देईल असाही संदेश देण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचं दिसतंय. मार्चमध्ये ही यात्रा मुंबईमध्ये पोहोचणार आहे. तर मार्चमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकांची घोषणाही होऊ शकते. हे पाहता भारत न्याय यात्रेची वेळही विचारपूर्वक साधण्यात आल्याचं दिसतंय.